एकीकडे भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार त्याच्या आयुष्यातल्या नव्या पार्टनरशिपसाठी सज्ज झालाय, तर भारतीय क्रिकेट संघाला आता मैदानावरच्या पार्टनरशिपची आवश्यकता आहे. श्रीलंकेविरुद्धच्या सलामीच्या वन डे मॅचमध्ये टीम इंडियाला सपाटून मार खावा लागला. टीम इंडियाच्या बॅट्समननी या मॅचमध्ये सपशेल निराशा केली होती. आता रोहित शर्माची टीम वन डे सिरीजमध्ये कमबॅक करण्यात यशस्वी ठरते का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. धरमशाला वन डेमध्ये टीम इंडियाची बॅटिंग पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळली. भारतीय टीमचे रथी महारथी लंकन बॉलर समोर धारातीर्थी पडले. महेंद्रसिंग धोनीचा अपवाद वगळता एकाही बॅट्समनला श्रीलंकेच्या बॉलर समोर तग धरता आला नाही. धोनीनं हाफ सेंचुरी झळकावली नसती तर टीम इंडियाला साधी शंभरीही गाठता आली नसती. धरमशालामध्ये श्रीलंकेच्या लकमलला टीम इंडियाचं कंबरडच मोडून काढलं. आता लकमल नावाचं कोडं भारतीय टीमला उलगडता येणार का हाच खरा प्रश्न आहे. कॅप्टन रोहितनंही धर्मशालातल्या पराभवाचं खापर बॅट्समनवरच फोडलं होतं. टीम इंडियाच्या बॅट्समनला मोहालीत आपली बॅटिंग कमालीची उंचवावी लागणार आहे. शिखर धवन आणि रोहित शर्मा या ओपनिंग जोडीला टीमला चांगली सुरुवात करून द्यावी लागेल. पहिल्यांदाच वन डे क्रिकेटमध्ये नेतृत्वाची धुरा सांभाळणाऱ्या रोहित शर्माच्या नेतृत्वाची पुन्हा कसोटी असेल. तर पहिली वन डे जिंकल्यामुळे लंकन टीमचा आत्मविश्वास निश्चितच दुणावलेला असेल. लंकेच्या बॉलर्सनी टीम इंडियाला रोखलं होतं, त्यामुळे याचीच पुनरावृत्ती करण्यास लंकन टीम आतूर असेल. आता टीम इंडिया मोहालीत विजय साकारते की लंकन टीम पुन्हा रोहित शर्माच्या टीमला पराभवाचा धक्का देते याकडे क्रिकेट चाहत्यांचं लक्ष असेल. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई.